आपण कागदी वindmill तयार करणार आहोत। ते करण्यासाठी आपल्याला आवश्यक आहे एक अर्धा गोटीव कागद, कापण्यासाठी कात्री, कटर, पट्टी, एक झाडूची काडी, टाचणी आणि 2 असे छोटेसे मणी चिटकवण्यासाठी फिळ डिंक। पहिल्यांदा आपण या ठिकाणी ह्या कागदाला चौकोनात काटकोनामध्ये एकदम घडी करायची आहे, जेणेकरून या कागदाचा चौरस तयार होईल। या कोपऱ्यात हा कागद दुमडला अशा प्रकारे हा चौरस तयार होईल। तयार झालेला चौरसाचा कागद आपण कात्रीच्या सहाय्याने कापून घेऊया।